पंडिता रमाबाई यांचा जीवन परिचय। मुलांनो, आज आपल्या वर्गातील आलोक तुम्हाला पंडिता रमाबाई यांच्याविषयी माहिती सांगणार आहे। ती तुम्ही सर्वांनी ऐकून उद्या येताना निबंध लिहून आणावयाचा आहे। सर्वांना माझा नमस्कार। आज मी तुम्हाला पंडिता रमाबाई यांच्याविषयी माहिती सांगणार आहे। पंडिता रमाबाई यांचा जन्म 23 एप्रिल 1858 रोजी कर्नाटकातील मंगळूर जिल्ह्यातील गंगामूळ या डोंगरमाथ्यावरील वस्तीत राहणाऱ्या एका छोट्या कुटुंबात झाला। त्यांच्या वडिलांचे नाव अनंत शास्त्री व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते। पंडिता रमाबाई यांचे पूर्ण नाव रमा अनंत शास्त्री डोंगरे असे होते। अनंत शास्त्री डोंगरे हे संस्कृत भाषेचे गाढे अभ्यासक होते, तसेच वेदशास्त्र संपन्न होते। अनंत शास्त्र्यांनी आपल्या 2 मुलांना रमाबाई व श्रीनिवास यांना संस्कृत व प्राचीन हिंदू शास्त्रे यांचे उत्तम शिक्षण दिले होते। रमाबाईंनी वेद व इतर हिंदू धर्मग्रंथ यावर प्रभुत्व मिळवले होते। त्या संस्कृत भाषेतही पारंगत झाल्या होत्या। आपल्या आईवडिलांच्या निधनानंतर रमाबाई व श्रीनिवास या दोघांनीही आपला मुलूक सोडला। सुमारे 6 वर्षे संपूर्ण भारतभर फिरून अनेक प्रकारच्या हाल अपेष्टा त्यांना सहन कराव्या लागल्या। अखेरीस ते कलकत्ता येथे आले। त्या ठिकाणी रमाबाईंनी आपल्या विद्वत्तेने मोठमोठ्या पंडितांनाही चकित केले। तिथे असलेल्या प्रगत विचारांच्या लोकांनी त्यांच्या विद्वत्तेचा गौरव करून त्यांना पंडिता ही पदवी बहाल केली। त्यामुळे पंडिता रमाबाई यांची कीर्ती सर्व देशभर पसरली। कलकत्त्यातील वास्तव्यात पंडिता रमाबाईंचे बाबू बिपिन बिहारी दास या ब्राह्मो समाजी वकिलाशी लग्न झाले। लवकरच त्यांना एक मुलगी झाली। तिचे नाव मनोरमा असे ठेवले। पुढे सन 1882 मध्ये पतीच्या निधनानंतर त्या पुण्यात आल्या। ख्रिस्ती मिशनऱ्यांनी केलेल्या सहकार्यामुळे त्यांना इंग्लंड व अमेरिकेत जाण्याची संधी मिळाली। इंग्लंडमध्ये एका महाविद्यालयात संस्कृतच्या शिक्षिका म्हणून त्यांनी काम केले। तेथेच त्यांनी आपल्या मुलीसह ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला। रमाबाईंनी पुणे येथे आर्य महिला समाज या नावाची संस्था पुरोगामी लोकांच्या सहकार्याने स्थापन केली। सन 1889 मध्ये मुंबई येथे शारदा सदन या नावाची संस्था पंडिता रमाबाईंनी स्थापन केली। या संस्थेत निराश्रित, विधवा व अनाथ स्त्रिया यांच्या राहण्या जेवण्याची व शिक्षणाची मोफत व्यवस्था करण्यात आली होती। पुढे ही संस्था मुंबईहून पुण्यास हलवण्यात आली। रमाबाईंनी पुण्यापासूनच जवळ असणाऱ्या केडगाव या गावी जमीन खरेदी केली व त्या जमिनीवर आपली स्वतंत्र वसाहत उभी केली। त्या ठिकाणी पंडिता रमाबाई यांनी मुक्ती सदन या नावाची संस्था सुरू केली। या संस्थेतही अनाथ मुली व विधवा स्त्रिया यांच्या राहण्या जेवण्याची तसेच शिक्षणाची मोफत सोय करण्यात आली होती। सन 1897च्या दुष्काळात त्यांनी गरिबांना मदत तर केलीच, पण दुष्काळामुळे निराधार झालेल्या मुली व स्त्रिया यांना आपल्या संस्थेत त्यांनी आश्रय दिला। बायबल या ख्रिस्ती धर्मग्रंथाचे मराठीत भाषांतर त्यांनी केले। स्वधर्म नीती, हाय कास्ट हिंदू वुमन, युनायटेड स्टेट्सची लोकस्थिती व प्रवास वृत्त इत्यादी अनेक ग्रंथ रमाबाईंनी लिहिले। सरकारने त्यांना कैसर ए हिंद ही पदवी बहाल केली। 5 एप्रिल 1922 रोजी
पंडिता रमाबाई यांचे निधन झाले. धन्यवाद.